आज संक्रांति तो पणस कटर गोटे कोई आइटम कले हंतानी। चलो डालमा कर दवा। पाहंतिया भिजा भिजा सिंदूर सकाळ तू सिंदूर सकाळ तू हाँ गोधूलीर झुमा झुमा गोलापी संजटे तू गोलापी संजटे तू किछि भी तो बिना भल जे लागे ना तोते झुरी मरु थाए मु रक्त गोला परे तू बंधु आला परे तू आखि पल करे तू स्वप्न झल करे तू